चलो आता सर्वनाशे तुम्ही केला आणि आम्ही काढाय झाला काय सकाळी बायसोन गेलो पण सांगितलं मडगो ये तुलू बा ओ काढाय भेटणार ओ सगळे घरा सत्या नाचलाय जालो सत्या नाच करून निघालो किती मु सांगतो ओच येता चढ्या हा तिका चुप राहतो हा तिका चुप राहतो तुम्ही गेलो होय नो कित कोतालो काय नो खुई गेलो हुई नु कित कोतालो काय नु हा काढाय हळो गेलो ना तिकडे होय मुस्ता काढाय हळो गेलो होय मुस्ता अरे तू काय कितू वाट सांगितलं तो काढाय वेळ घेणार म्हणून तो बोल म्हणून सांगितलं तू या कानातले ऐकत आणि या कानातले बाहेर कसा अरे आव तू केला समजते तू दोन्ही कानातले ऐकत आणि तू गेल्या तू क्या किती रे अरे तू क्या किती तू तोडाच नाही अरे अरे बाबा तू काय कितू वाट सांगितला तो काढान वेळ म्हणतो बोल म्हणून हा तोय या काढान खेळो मुनीस नु तोय ओळ मुनीस असं सारखे लाचार नाही केले तू केन्ना गाडना गाडी भीक मागता येते पहिले ते पहिली सण बिकाय नु त्या पहिली ते ओळले मुनीस पण तो काढान हेड सगळे काबार जाय भुरग्या बाळा बायले बी हिकून आता गाडना बिकना हात्या बसले बाई जायचा बिगल हाता होय आणि तू हे पासे लाचार जाय तिना हडगोन गाडना बसून बिगल हाता पडा बाई बिगना हाजना तेनी बिगना हाय मुलं नी कॉल ना उघडा कर अरे बाबा तो हेळ आणि तू कितू पाठ सांगितला बंद म्हणून एक दिस जिंकल्या पहिल्या दिवसा जिंकल्या दुसऱ्या दिवसा पेढे जात आहे तिसऱ्या दिवसा जिंकल्या चौथ्या दिवसा पेढे जात आणि जाण साई नाही होईना तू ते काढाय अरे पाय अवसाना काढा घाला पहिले सा जिंकताय दुसऱ्या सा पेढे आते तिसऱ्या सा जिंकताय चौथ्या सा पेढे आते देखो पहिले सा होता दुसऱ्या सा होता चौथ्या सा